आज आपण करणार आहोत वालाचं बिरडं. तुम्ही समोर बघू शकता, मस्त पातळ भाजी झालेली आहे आणि भरपूर वेळा ही समारंभात सुद्धा एक पातळ भाजी म्हणून सर्व केल्या जाते. वाल म्हणजे जी वालाच्या शेंगा असतात त्यातलं हे सुकलेलं बी असतं त्याचं, कडधान्याच्या रूपात इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि त्याला भिजत घालूनच ही भाजी बनवली जाते. भरपूर वेळा मार्केटमधल्या सुद्धा भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. चला तर मैत्रिणींनो, आज आपण बघूया वालाच्या बिरडाची रेसिपी. त्यासाठी हे वाल आहेत, भिजत घालून 2 दिवस लागतात मोड आणायला. तेव्हा इतके सुंदर मोड आलेले आहेत. आणि आता ह्यावरचं आपल्याला एकूण एका साल काढायचे. त्यासाठी गरम पाणी टाकायचं आणि हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं, जेणेकरून ते साल लवकर निघतं. प्रत्येक साल काढायचं आहे, कारण कडवेपणा असतो सालामध्ये, म्हणून ते साल आपल्याला काढावं लागणार. तुम्ही समोर बघू शकता, मस्त झाले, अगदी पांढरे शुभ्र बीन्स निघालेले आहेत. आता वाटण करायचं आहे आपल्याला. त्यासाठी ओलं नारळ लागणार आहे, थोडेसे त्याचे तुकडे घ्यायचे, 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, थोडंसं कोथिंबीर आणि इथेच जिरंसुद्धा घाला. मी नंतर घातलेलं, पण तुम्ही आत्ताच घाला. पाणी घालून आपल्याला हे छान वाटण करायचं, अगदी बारीक. आता जिरं घालते आहे. पॅन ठेवली आहे. आपण एका भाजीला जेवढं तेल घालतो तेवढंच घालायचं आहे. थोडीशी मोहरी, जिरं, अगदी अर्धा चमचा. हे 2 मीडियम साईजचे कांदे आहेत कापून घेतलेले. एक मोठा साईज असेल तर एकच कांदा घाला. छान लाल होईपर्यंत परतायचं आहे. त्यानंतर टोमॅटो मीडियम साईजचं, ते सुद्धा बारीक करून घेतलं आहे, कारण हे वाल कडवे असतात म्हणून आपल्याला थोडंसं आंबट घालावं लागतं. तुम्ही इथे चिंचसुद्धा घालू शकता. आता कव्हर करायचं आहे आणि 2 मिनटानंतर बघायचं आहे. छान सॉफ्ट झालेलं आहे, एकजीव झालं आहे अगदी. आता ह्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर रंग येण्यासाठी घालतो आहे आपण अर्धा चमचा सब्जी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा रेग्युलर आपली जी लाल मिरची पावडर असते ती, धना पावडर 1 चमचा. हे छान सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण वाटण घालतोय जे खोबऱ्याचं आपण केलेलं, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, कारण ह्या वालाला सुक्या खोबऱ्यापेक्षा ओल्याच खोबऱ्याचं वाटण लागतं. आता ह्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे थोडंसं. जे काही मसाले आपण घातले आहेत त्यांना व्यवस्थित शिजण्यासाठी किंवा रशामध्ये त्यांचा जे स्वाद असतो तो उतरण्यासाठी आपल्याला गरम पाणी घालून परत त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटासाठी कव्हर करून घेऊया. मस्त रंग आलेला आहे अगदी, आणि सुवास पण, सुगंध पण छान सुटला आहे. आता हे जे आपले वाल आहेत ते घालूया. ही पातळ भाजी असते त्यामुळे आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं. अजूनही गरज आहे म्हणून अजून घालतोय आपण. कारण हे जे बीन्स असतात हे शिजायला आपल्याला 8 ते 10 मिनटं लागणार आहे, त्यामुळे जास्त पाणी घालायचं. रस्सा हा आटणार आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. कव्हर करायचं आणि उकळी आणायची. तुम्ही बघू शकता, मस्त उकळी येते आहे. 1 चमचा गूळ घालायचा. गुळामुळे त्याची चव पण छान वाढते आणि जो कडवटपणा असतो तो पण बॅलन्स होतो. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तुम्ही समोर बघू शकता, मस्त झाली अगदी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा
भातासोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय न्यूट्रिशियस भाजी आहे ही, कारण कडधान्य आहे तर प्रोटीनयुक्त आहे. हार्टसाठी चांगली आहे, कॅन्सरसारख्या दुर्धर रोगापासून सुद्धा दूर ठेवते. त्यानंतर अँटीऑक्सिडंट आहे. अशी खूप खूप आरोग्यासाठी लाभदायक आहे. नक्कीच मैत्रिणींनो तुम्ही करून बघा आणि आवडली रेसिपी तर खूप ठिकाणी शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.